नमस्कार मित्रांनो, मी अमित माळगावे. मित्रांनो, सततच्या पावसामुळे झालेले शेती पिकाचे नुकसान हे मोठ्या प्रमाणात असते. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या सततच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना काय मिळणार आहे या ठिकाणी आपण बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सरकारने मान्यता देण्यात आलेली आहे शास्त्रीय निकषांवर मिळणार या ठिकाणी मदत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, मुंबई राज्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता नैसर्गिक आपत्ती घोषित करून मदत द्यावी, त्यांना अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये बुधवारी रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, काही या ठिकाणी निकष दिले आहे. त्या निकषानुसार जर तुम्हाला या ठिकाणी मदत ही मिळू शकते. तर मित्रांनो, काय आहे निकष हे पुढील प्रमाणे आपण बघणार आहे. तर मित्रांनो, झालेल्या नुकसानीबद्दल या ठिकाणी काही निकष नुसार निश्चित केलेल्या बाबी आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहे. तर मित्रांनो, 15 जुलै ते 15 ऑक्टोबर दरम्यान महसूल मंडळात सलग 5 दिवस प्रत्येक किमान दिवशी 10 मिली पाऊस झाल्यास त्या मंडळात या कालावधीत मागील 10 वर्षाचा दुष्काळ वगळून सरासरी पर्जन्यमानाच्या तुलनेत 50% पेक्षा जास्त पाऊस झाला असल्यास सततच्या पावसाचा पहिला निर्देशांक हा लागू असेल. त्यानंतर मित्रांनो, अशा महसूल मंडळात पहिला निर्देशांक लागू झाल्यापासून 15व्या दिवसापर्यंत सामान्यीकृत वनस्पती निर्देशांक NDVI निकष तपासण्यात येतील. आणि मित्रांनो, या कालावधीत खरीप पिकांचा NDVI फरक 0.5 किंवा त्यापेक्षा कमी असल्यास सततच्या पावसाचा दुसरा निर्देशांक हा लागू करण्यात येईल. आणि मित्रांनो, ज्या तारखेपासून सततची पावसाची सुरुवात झाली असेल त्या दिवसाचा NDVI हा 15व्या दिवसाच्या NDVI पेक्षा जास्त असायला हवा. आणि मित्रांनो, सततच्या पावसाचा दुसरा निर्देशांक हा लागू झालेल्या महसूल मंडळातील बाधित क्षेत्रातील सर्वेक्षण करून पंचनामा करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, शेती पिकाचे 33% पेक्षा जास्त जर नुकसान झाले असल्यास मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नसेल सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद, वंदे मातरम.